नमस्कार, मनीषाज मेनूमध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे पुरी भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते। इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा मिक्स करून घेतलेला आहे। आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे। त्याचबरोबर 2 चमचे तेल त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते। आता हे तेल पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधं पाणी घालून हे कणिक भिजवून घ्यायचे। कणिक घट्टसर भिजवून घ्या। थोडंसं तेल लावून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्या। तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया। त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहेत। त्यामध्ये 1 टोमॅटो घेतलेला आहे चिरून उभं। त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा मी इथे वापरलेला आहे। 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा खसखस मी याच्यामध्ये मिक्स केलेली आहे। त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते आणि टेक्स्चरही छान येतं। चमच्यावर तेल घालून 2 ते 3 मिनिटांसाठी ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या। वाफवलेल्या भाज्या मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायच्या आहेत। आता फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे मी कढईमध्ये। त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग घालून फोडणी तयार करून घ्यायची। त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं वाटण या तेलामध्ये घालून घ्यायचे। वाटण थोडंसं तेलावरती परतल्यानंतर बाकीचे मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आहेत। आता इथे मी चवीपुरतं आणि आवडीनुसार तिखट घालून घेतलेला 1 चमचा, तुम्ही ते कमी जास्त करू शकता। त्यानंतर 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे। पाव चमचा सब्जी मसाला याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे। आता तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये भाज्या वाफवून घेऊन टाकून घ्यायच्यात। भाज्यामध्ये मी 2 मोठे बटाटे मोठे काप करून आणि वाफवून घेतलेले आहेत। त्याचबरोबर अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि अर्धी वाटी हिरवे वाटाणे। हे सर्व भाज्या एकत्र वाफवून घेऊन भाजीमध्ये मिक्स करायचे आणि त्यामध्ये तुम्हाला हवे तेवढे गरम पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे। आता याच्यामध्ये भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या आणि 5 ते 10 मिनिटांसाठी भाजीला छान उकळी येऊ दे। गॅस बारीकच ठेवा। आपली भाजी तयार आहे। आता याच्यावरती कोथिंबीर घालून मी गॅस बंद करून भाजी झाकून ठेवते। तोपर्यंत आपण पुऱ्या तयार करून घेऊयात। पुरी लाटताना शक्यतो तेलाचा वापर करा, पिठाचा जास्त वापर करू नका। तुम्हाला हव्या त्या साईजच्या पुऱ्या तुम्ही करून घेऊ शकता। मी इथे छोट्या आणि ह्या आकाराच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत। तेल गरम झाल्यानंतर पुरी तळून घ्या। त्याप्रमाणे बाकीच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या। तर आपली ही पुरी भाजीची प्लेट तयार आहे। आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।
पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.